हा आहे तिचा इमर्जन्सी किट आहे ना तुझा हा. तर काय गोष्टी हव्या फर्स्ट एड किटमध्ये? फिवरची गोळी आणि सर्दीची गोळी आणि उलटीची आणि बस. इमर्जन्सी मी दाखवते तिचा पाऊच काय काय तिच्या पाऊचमध्ये. तिच्या पाऊचमध्ये तेवढ्या 4-5 गोळ्या सोडून आणि फक्त इलेक्ट्रोलाइट सोडून बाकी काहीच नव्हतं. म्हणजे माणसाला लागतं दुखतं खुपतं तर काय बँडेज असावं की नाही. फक्त माणसाला चक्कर येते आणि पडतात आणि फक्त इलेक्ट्रोलाइट डोसायचं. काउंट करू आपण किती इलेक्ट्रोलाइट पाऊच आहेत. ओके 1 इलेक्ट्रोलाइट, 2 इलेक्ट्रोलाइट, 3 इलेक्ट्रोलाइट, 4, 5, 6 इलेक्ट्रोलाइट, 7, 8 इलेक्ट्रोलाइट प्लस जे 2 मी ढोसले ते बाकीचे इनो. म्हणजे माणसाला इमर्जन्सीमध्ये फक्त गॅस होतो आणि चक्कर येते, बाकी काय होत नाही माणसासोबत.